हॅलो फ्रेंड्स, आज आपण गुड मॉर्निंग. आज आपण अशाच प्रकारचं टाईप 5 हे बघा 3, 4, 5 आज पुढचे प्रत्येक व्हिडिओमध्ये एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 टाईप सेपरेट सांगितले, 4 टाईप सेपरेट सांगितले, 5th टाईप सेपरेट सांगितलेलं आहे. तर इंटिग्रेशनचा हा टाईप नंबर 5 आहे. आता 4 मध्ये काय होतं, 3 मध्ये काय होतं तर sin स्क्वेअर एक्स कॉस स्क्वेअर एक्स होतं. 4 मध्ये काय होतं sin x cos x होतं. इथं 2x आला, एवढाच चेंज आहे. तिथं sin x cos a sin x plus b cos x plus c असं होतं. इथं a sin 2x plus b cos 2x plus c असं आहे. लक्षात घ्या, हा त्या दोन्हीतला चेंज आहे आणि तो चेंज आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. तर इथं बघा मी काय म्हणतोय, sin 2x आणि cos 2x, तेव्हा सबस्टिट्यूशन काय चेंज होते बघा. तर sin x असताना tan sin x बघा, x असताना आपण काय करतो तर tan x बाय 2 इक्वल टू t होतं. x बाय 2 इक्वल टू t होता. आता tan x इक्वल टू t म्हणजे इथं sin x होता फक्त, इथं cos x होता, तेव्हा इथं x बाय 2 होता. आता तो 2 निघून गेला आणि tan x इक्वल टू t आला. समजतं का बघा. नंतर sin dx इक्वल टू 2 dt होता. 2 dt डिवाइडेड बाय 1 प्लस t स्क्वेअर होता मगाशी. आता हा 2 निघून जातो, dt बाय 1 प्लस t स्क्वेअर येतो. बघा, इथं 2x आला, 2 निघून गेला. इथं 2x आला, 2 निघून गेला. लक्षात घ्या, सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे. इथं 2 आला, इथला 2 निघून गेला. हे dx चा. आता इथं dt चा sin x चा फॉर्म्युला sin x ला काय होतं 2t, काय होतं बघा 2t डिवाइडेड बाय 1 प्लस t स्क्वेअर होतं. इथंही तेच, इथं काहीच चेंज नाही. इथंही 2t डिवाइडेड बाय 1 प्लस t स्क्वेअरच सबस्टिट्यूशन असणार. सबस्टिट्यूशन फक्त एवढ्या चेंज झालाय आणि cos x ला सुद्धा सबस्टिट्यूशन तीच असणार आहे, 1 मायनस t स्क्वेअर डिवाइडेड बाय 1 प्लस t स्क्वेअर. sin x ला सबस्टिट्यूशन तीच आहे, cos x ला सबस्टिट्यूशन तीच आहे, फक्त चेंज झालाय tan x आणि त्यातला 2 निघून गेला, इकडे 2 आला म्हणून इथला 2 निघून गेला, इथे 2 आला, एवढाच चेंज झालेला आहे. म्हणून मागचा टाइप 4 आणि टाइप 5 काहीही तसा फार चेंज नाही. थोडासा चेंज लक्षात ठेवा, दोन्हीपैकी एक विचारलं तर एक तुम्हाला 3 मार्क्स मिळाला पाहिजे. आणि ह्या सबस्टिट्यूशन केलं की नेहमीच्या पद्धतीनं क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार होईल. क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार झाले की कोएफिशियंट फ्री करणे, कोएफिशियंट फ्री केले की त्या 7 प्रमेयात कुठल्या प्रमेयात बसते बघणे आणि सॉल्व्ह करणे, ही त्याची आपली नेहमीचीच मेथड आहे. त्याच्यात काहीही चेंज नाही. म्हणून लक्षात घ्या, बेसिक सम सम बेसिक फॉर्म्युलेज ऑफ इंटिग्रेशन, इथून पासूनचा जो पार्ट जो आहे तो सगळा लक्षात ठेवा. तुम्हाला सगळे टाईपच्या 5 टाईप्स सगळे जमतील, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यावर या 5 टाईपवर कमीत कमी 7 मार्कचे एक्झाम्पल्स आणि जास्तीत जास्त 9 मार्कचे एक्झाम्पल्स, 7 किंवा 9, 7 किंवा 9 या 2 पैकी एक एवढी मार्क्स तुम्हाला मिळणारच आहे. टाईप फक्त 5 करा. ओके, तर आता आपण याच्यावर वेळ न घालवता आपण याच्यावर एक्झाम्पल कसं विचारलं जातं ते आपण पाहूया. ओके, तर सबस्टिट्यूशन ह्या आहेतच, असू द्या अशा सबस्टिट्यूशन. मग मी इथं एक्झाम्पल तेवढं कॉपी करतो. ओके, तर इंटिग्रेशन काय क्वेश्चन आहे बघा. इंटिग्रेशन 1/3 प्लस 2 sin 2x प्लस 4 cos 2x dx हा तुमचा फॉर्म्युला तयार झाला. हे एक्झाम्पल तुमचं आहे. सबस्टिट्यूशन ही आहेच तुमची फुट, ही सबस्टिट्यूशन आहेच. त्यातले आपल्याला sin 2x पाहिजे आहे, इथं sin 2x पाहिजे आहे. लक्षात घ्या 2x हे माझ्या चुकून झाले का, इथं चुकून झाले sin 2x ची sin 2x cos 2x ची, इथं tan x बाय 2 tan हे बरोबर आहे, पण इथं sin x च्या ऐवजी sin 2x आहे, cos x च्या ऐवजी cos 2x आहे. हे एवढं मात्र लक्षात घ्या. ओके, तर व्हॅल्यू आपण ठेवूया, सबस्टिट्यूट करूया. इक्वल टू इंटिग्रेशन 1/3 प्लस
2 into sin x value 2t divided by 1 plus t square plus 4 cos 2x value 1 minus t square divided by 1 plus t square into dt ची व्हॅल्यू सॉरी इथं dx व्हॅल्यू dt divided by 1 plus t square लक्षात घ्या आपण व्हॅल्यू पुट आउट केल्या 3 sin 2x value 2t divided by 1 plus t square 4 cos 2x value 1 minus t square divided by 1 plus t square आणि dx ची व्हॅल्यू जी आहे dt divided by 1 plus t square ओके ह्या व्हॅल्यू आता मगाच्या एक्झाम्पल सारखं इथं 1 plus t square आहे इथं 1 plus t square आहे मला इथं 1 plus t square आणायचं आहे म्हणजे इथं डिनॉमिनेटर 1 आहे मग डिनॉमिनेटरला 1 plus t square आणायचं असेल तर न्यूमरेटर डिनॉमिनेटरला 1 plus t square ने मल्टिप्लाय करायची ही एक स्टेप करूया 1 upon 3 into 1 plus t square divided by 1 plus t square plus 4t divided by 1 plus t square minus plus यानी मल्टीप्लाई करो 4 minus 4t square divided by 1 plus t square into dt divided by 1 plus t square हा तिघांचा डिनॉमिनेटर सेम आहे तो सेम डिनॉमिनेटर आपण लिहून घेऊया इंटिग्रेशन 1 अपॉन डिनॉमिनेटर सेम आहे इथं फार दिसणार नाही व्हिडिओ मध्ये आपण इकडे वर जाऊ इक्वल टू इंटिग्रेशन 1 अपॉन त्यांचा डिनॉमिनेटर कसा आहे सेम झाला 1 प्लस टी स्क्वेअर यांना आत मल्टिप्लाय करून घेऊन ह्याचे ॲडिशन करू हे बघा 3 प्लस 3t स्क्वेअर प्लस 4t प्लस 4 minus 4t square plus 4 minus 4t square into dt divided by 1 plus t square आणि मग हे व्यवस्थित मांडणी करू 1 upon 3t square plus 3t square आता बघा 3t square minus 4t square minus t square 3t square minus 4t square minus 40 मधून 3 गेला minus 1t square आता इथं प्लस 40 आहे आणि 3 plus 4 plus 3 7 तयार करूया minus 4t square मधून 3t square गेला 1t square राहिला 4t तसाच आणि 4 plus 3 कोइफिशियंट नाही त्यामुळे काही गरज नाही डायरेक्ट ॲडिंग टर्म करू ॲडिंग टर्म हाफ इनटू कोइफिशियंट ऑफ टी ब्रॅकेट स्क्वेअर हाफ इनटू कोइफिशियंट ऑफ टी 4 आहे ब्रॅकेट स्क्वेअर 2 ने डिवाइड केला 2 चा स्क्वेअर 4 तो ऍड करायचा आता बघा लक्षात उलटा आलो आपण टी स्क्वेअर इकडे उलटा आहे म्हणून इकडे बघा 1 2 स्क्वेअर टर्म पासून काउंट करायचं 1 2 3 ला 1 2 3 इथं प्लस करायचं इथंच मायनस करायचं बघा इंटिग्रेशन इंटिग्रेशन 1 अपॉन प्लस करायचं 4 प्लस करायचा 4 मायनस करायचा 7 लिहिला प्लस करायचा मायनस करायचा हा प्लस 4t हा मायनस टी स्क्वेअर अतिशय सोपे आहे प्लस करायचा मायनस करायचा 3 नंबरला पण स्क्वेअर टर्म पासून 3 नंबरला 1 2 3 इथं प्लस करायचं इथंच मायनस करायचं आणि मग आता इथं पहा तुमच्या लक्षात येईल 1 अपॉन 11 हा मायनस कॉमन काढू तिघातून मायनस कॉमन काढला तर हा मायनसचा झाला प्लस फर्स्टला मांडतो हा प्लसचा झाला मायनस इथं मांडतो आणि मायनसचा झाला प्लस इथं मांडतो ब्रॅकेट dt आणि मग लास्ट टर्म बघा 1 अपॉन रूट 11 हा कुणाचाही स्क्वेअर नाही परफेक्ट स्क्वेअर नाही सो
मायनस हा परफेक्ट स्क्वेअर करायचा, पहिल्याचे रूट, मिडलचं साइन, दुसऱ्याचे रूट, तिसऱ्याचे रूट, ब्रॅकेट स्क्वेअर dt. आणि मग म्हणते यूज इंटिग्रेशन 1 x स्क्वेअर मायनस a स्क्वेअर मायनस हा a आहे क्या आहे a स्क्वेअर मायनस हा रूट करून ब्रॅकेट स्क्वेअर केला a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर dx इक्वल टू 1/2a log of a plus x डिवाइडेड बाय a minus x. हा तुमचा फॉर्म्युला तयार झाला. हा बसेल तिथं फॉर्म्युला त्या प्रकारात आपण तयार केलेलोच आहे आणि तो फॉर्म्युला बसेल. आणि आता लास्ट स्टेप म्हणजे जिथं x आहे तिथं ठेवायचं आहे तुम्हाला t-2 आणि a आहे तिथं रूट 11. ओके, इकडं बाहेर कुठं काय नाही आहे, जर इंटिग्रेशन साइनच्या बाहेर काय नाही आहे, इक्वल टू इंटिग्रेशन काढून टाकतो 1/2a 1/2a. a means root 11 log of a means root 11 plus x root 11 minus x plus c is the answer plus c is the answer. बघा बरं तुमचं हे answer आहे. समजते का बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर समजला असेल तर व्हिडिओला आपण लाईक तरी करतच चला, सबस्क्राईब करत चला, मित्रांच्या मध्ये शेअर करत चला. आलं का लक्षात. अजून एक आपण एक्झाम्पल याच्यावर आपण घेऊया. तर सबस्टिट्यूशन हीच आहे, आपण ठेवूया तशीच त्या सबस्टिट्यूशनला, ती काय घालवायला नको. नेक्स्ट एक्झाम्पल अशा प्रकारचं आहे बघा. इंटिग्रेशन 1/3 minus 2 cos 2x. आता इथे cos 2x आहे, फक्त dx आहे म्हणजे आपल्याला नको आहे काय इथं, हा नको आहे. sin 2x नको आहे आपल्याला. काय काय पाहिजे, ही तर सबस्टिट्यूशन फिक्सच असते, हे पाहिजेलच आहे. आणि cos 2x ची सबस्टिट्यूशन 1 minus t square divided by 1 plus t square पाहिजे. आणि हे आपण सबस्टिट्यूट करूया इथं, इक्वल टू इंटिग्रेशन 1/3 minus 2 into bracket 1 minus t square divided by 1 plus t square dx ची सबस्टिट्यूशन आहे dt divided by 1 plus t square. आता इथं मात्र दोघ जण असल्यावर डायरेक्ट क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. याला डिनॉमिनेटर 1 घ्या, बघा असं क्रॉस करा 1 असं क्रॉस 3 नी क्रॉस करा 3 plus 3t square -2 ने आत मल्टिप्लाय करताना -2 into 1 -2 -2 into minus plus 2t square divided by 1 plus t square into dt divided by 1 plus t square. yes. लक्षात घ्या, याने इकडे ट्रान्सफर करा, मल्टिप्लाय करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन 3 plus 3t square. आणि याने इकडे मल्टिप्लाय करायचं -2 minus plus 2t square. हा कॅन्सल झाला. राहिलं काय तुमच्याकडे पाहूया. इंटिग्रेशन 1/1 हे बघा 3t square plus 2t square 5t square 3 plus 3 minus 2 minus 2 plus 1 आणि हा dt तुमचा आहे. 2t square plus 3t square 5t square 3 minus 2 plus 1. आता मला सांगा 5 ने डिवाइड करायचं, डिवाइड बाय 5 टू न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. म्हणजे तुम्हाला काय मिळेल, इक्वल टू 1 इंटिग्रेशन 1/5 डिवाइडेड बाय 5 इथं डिवाइड केले की t स्क्वेअर झाला 1/5 dt. एवढं 5 ला 5 डिवाइड केलं 1 करा आणि इथं 1/5. आता हा 1/5 पुढे घेतो 1/5 इंटिग्रेशन 1/t स्क्वेअर प्लस 1 चं रूट 1 5 चं माहित नाही आपल्याला रूट नसतं म्हणून आपण त्याचा असं एक्सपान्शन केलं. आणि मग इथं फॉर्म्युला कुठला बसला बघा, यूज इंटिग्रेशन 1/x² plus a² dx
1 upon a tan inverse of x by a plus c इक्वल टू हा 1/5 तुमचा आहेच ओरिजिनल 1 अपॉन हा √5 त्या ठिकाणी 1 अपॉन √5 tan इनवर्स ऑफ t by a means 1 upon √5 plus c 1 upon √5 plus आता इक्वल टू 1 अपॉन √5 इंटू √5 असं आपण करू शकतो बरं हे इंटू 1 अपॉन किंवा हा रेसिप्रोकल करून कॅन्सल करू शकतो आपण याला म्हणजे हे 1 अपॉन √5 याला हे कॅन्सल करू शकतो tan इनवर्स ऑफ हा √5 वर जातो आणि तीच व्हॅल्यू tan x मागाच्या एक्झाम्पलमध्ये बहुतेक राहिलेले तीच व्हॅल्यू ठेवायची ती तुम्ही ठेवू शकता इथं तुमचं आन्सर 1 अपॉन √5 tan इनवर्स ऑफ √5 tan x प्लस c हे त्या एक्झाम्पलचं आन्सर असंच एक तुम्हाला मी होमवर्क म्हणून तुम्हाला देतोय ते आहे हे बघा इंटिग्रेशन 1 अपॉन 2 sin 2x minus 3 dx हे होमवर्क करा HW तुमचं तुम्ही सॉल्व करू शकता मेथड हीच आहे हाच या सबस्टिट्यूशन आहे वेगळं काही नाही ट्राय करू शकता आणि तुमचा हा पॉईंट जो आहे तो पॉईंट इथं संपला आपण पुढच्या पॉईंटला पुढच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करू ओके थँक्यू